तो गाइस अब हम अभी खेल रहे एक गेम। तो चलो फिर मैच चालू करते हैं हम लोग। चलो गाइस मैच चालू करते हैं हम लोग। तुम्ही बघा आता इथं कसं होणार आहे मॅच, कोण जिंकल तुम्हाला वाटतं कॉमेंटमध्ये सांगा। चलो गाइस आता मॅच चालू होणार आपली, तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा कोण जिंकल। अरे मैं वीडियो काटतो। तो गाइस आउट होणार आहे आता मी होणार म्हणजे गाइस होईल, पण आता करू आपण याला गाइस आउट। आता गाइस थोड्या वेळात आउट होईल लगेच, दुसऱ्या आता तिसऱ्या बॉलात मग आपण याला आउटच करू आज। आउट आउट ए ए ए आ दोन रन। आता गेला आता आउट झाला। ए वन विकेट। गाइस कोण निकालतो मी सांगाल। चलो गोल चालू करू। तो गाइस जिंकलो। यस गाइस तो तुम्ही